दरम्यान या मुसळधार पावसाचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसतोय आणि त्यांची पिकं अक्षरशः पाण्यात आहेत। अनेकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे। पाहुयात कुठे काय नुकसान झालंय टॉप 9 बातम्यांमधून। सातारा, कराड, शामगाव या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतातच फोडला हंबरडा। ढगफुटी सदृश पावसामुळे शेतात पाणीच पाणी। सोयाबीन पीक वाया। मुख्यमंत्री साहेब, दुष्काळ आमच्या पाचवीला पोहोचलाय असं म्हणत शेतकऱ्यांची मदतीची विनवणी। परभणीच्या पालम तालुक्यातल्या 9 एकर शेती पाण्याखाली, तर मुसळधार पावसानं पिकांचं अतोनात नुकसान। सोशल मीडियावर हे व्हिडिओ व्हायरल। लातूरच्या उदगीर तालुक्यामध्ये नदीच्या पुरात शेती वाहून गेली आहे। देवर्जन या भागामध्ये देव नदीच्या पुरामुळे सोयाबीन, तूर आणि ऊस पिकांचं मोठं नुकसान। शेतकरी हवालदिल। शेती वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश। परभणीच्या गंगाखेड तालुक्यातल्या गौडगाव या ठिकाणी दुसऱ्यांदा ढगफुटी सदृश पाऊस। कापूस, सोयाबीन पिकं पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांचा टाहो। पिकांचं नुकसान झाल्यामुळे आक्रोश करणाऱ्या युवा शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल। जालन्याच्या बदनापूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा फळबागांना फटका, तर वाकुळणी आणि आसपासच्या परिसरामध्ये फळबागांमध्ये अक्षरशः गुडघाभर पाणी। फळबागेत साचलेलं पाणी पाहून शेतकरी मोठ्या चिंतेत। आता नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी। पावसामुळे सोलापूरच्या करमाळ्यामधील शेतकऱ्याच्या 2 एकरमधील द्राक्ष पिकाचं नुकसान। केममधील अच्युत तळेकर यांची 2 एकर द्राक्ष बाग अक्षरशः पाण्याखाली। तातडीनं नुकसान भरपाई देण्याची आता शेतकऱ्यांची मागणी। छत्रपती संभाजीनगरच्या आनंदवाडी गावामध्ये सोयाबीन कापसाच्या शेतीला तळ्याचं स्वरूप। गंगापूर तालुक्यातल्या आनंदवाडी या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस। शेतकऱ्यांच्या शेतात पुन्हा साचलं पाणी। गावासह शेतांनाही तळ्याचं स्वरूप। मुसळधार पावसामुळे पंढरपूर तालुक्यातल्या शेतीचंही अतोनात नुकसान। पिराची कुरोलीमधील एका शेतकऱ्याच्या 4 एकरावरील शेवग्याच्या शेतीत पाणीच पाणी। पिकं बहाराच्या काळात सुद्धा झाडावर एकही शेंग शिल्लक नाही। अतिवृष्टीमुळे फुलं, शेंगा अक्षरशः सडलेत। परभणीच्या पूर्णा तालुक्यातल्या चुडावा भागामध्ये अतिवृष्टीनंतर हजारो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली। सोयाबीनच्या शेतात कमरेएवढं पाणी। ऊसाची 7-8 फुटाची पिकं देखील अर्ध्यापेक्षा अधिक पाण्याखाली गेली आहेत। शेतकरी आता पुरता हवालदिल।